जोड्यान खातोच बघ एका पावात. हे बघा आम्ही एका डिश मध्ये खातोय. आज तिला खूप आनंद झाला ना जावई घरी आल्यावर. सासर आनंद झालो एका मोठं झालो. मला वाटलं खरोखर भुतूर जातात ते मेंढू एवढे तळतायत की काय. असं आला माहिती आहे मेंदू वडाचा ह्याच्यात मेला अरे उद्या उद्या हे उद्या हिच्या घरच्या यायच्यात कॅमेरा सर्व दर स्वागत समारंभ कसा करा ना वर्षाला वाटायला हवं. हॅलो. अरे आलो आम्ही आचऱ्यात. हा ये म्हणजे हा अरे बाबा मेंदू वडे खायला नाही येत आहे मी. गणपतीच्या पाया पडायला येतोय. नाही हा स्वागताची तयारी केलीस नाही. हा ह्याची हा हा. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली आहे आणि आता मी नाश्ता करता. हे बघा कांदा भजी मागवलेली आहे. अरे वा अरे तुम्ही खाल्ली को धर ग कॅमेरा धर. अंकल को बोलो और कुछ चाहिए तो चाय बोलो चाय. अंकल अंकलच बोलला ना. काका काकी काय काका चहा चहा हां चार चार स्पेशल द्या कडक. काय कशी वाटली भजी गरमागरम. मग कसं वाटलं तुला आम्ही आलो. वाटलं बरं तुला वाटलं असेल ना. काय त्याचं झालं पण बोलला नाही तो जरी झालं असेल तरी कसं वाटतं बोलूया गो मी बोलू. काय मसाला मारलेलो होती गरम मसाला धर ना तू धर मी कॅमेरा घेऊ शकतो. काका पकडून मला पाव खायच्या हातात दे ना. अरे पाव पळवला म्हणून जोड्यान खातोच बघ एका पावात. हे बघा आम्ही एका डिश मध्ये खातोय. आज तिला खूप आनंद झाला ना जावई घरी आल्यावर. सासर आनंद झालो एका मोठं झालो. तो येतच नव्हतं पण काय पण म्हणा बाबल्याची अकडे बघ बाबल्याची सासरवड एका आवडली. हो की नाही कारण फुल जोशात असं तो येताना झोपलो नाही दुपारी. तर मित्रांनो आता आम्ही आचऱ्यात दिला आणि कांदा भाजी भूक लागली भरपूर. कारण एक प्लॅन होतो मेंदू वड व्हा म्हणून सांगलंय त्यांनी आणि करंजेवर भागवले म्हणून जाताना एकदा काय खाल्लेला नाही म्हणून आम्ही ह्यो जाताना आम्ही खाणार होता. चुकी यायची आहे नाही तर आम्ही हसून जातानाच पोट भरून जाणार होतो. मेंदू उडवतो म्हणजे नाश्ता पण यांनी केला नाही. दाखव त्याला बघ मेंदू वडा माझं फेवरेट असतात म्हणून मी उपाशी होता. मी काय खाल्लंय नाही मी थांबून जाणार लांबूया मेंदू वडे. माझ्या पाहुण्यांका इल्यासारख्या वाटत ना. आज पण याचा मान मिळाला जाम कधी नाही तो एकदम टॉप लेवलचा मान. टॉप लेवल. पुढच्या टायमात माझ्यावर इकत सासरवाडीत माझ्या जाऊ जातात इकत येणार मी फुल. हा मोठा कोणतरी माणूस मोठा मला दाखतं बाबा. काय फुडून खाल्लंच की काय चाय मध्ये चाय बिळवलं काय रे बाबा. चहा छान आहे. चहा चहा मस्त. अशा प्रकारे वर्षाने इथे नाश्ता दिला आम्हाला. हे मरता असता काय पण बरं ह्यो व्हिडिओ चालणार आपला फुल लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. शेअर करा शेअर. आडवलीवाल्याने नक्की बघा. अंकल अंकल नाही काका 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 गरम भजी काका कोण कोण काका काका अंकलच बोलतो. अंकल कळतो त्यांना. अंकल भजी हवी. हां गरमा गरमा ना. असं आला माहिती आहे मेंदू वडाचा ह्याच्यात मेला वडो झालं बाबल्याचं वडो झालं. हेच झालं कोणाच झालं पण झालो तरी हिना
तिने आपले 2 करंजे मस्तपैकी खाल्या मला सगळे तुम्ही ना आम्ही आमका माहिती असता कोणाक खै न्यायचा बरोबर खाण्यासाठी माणूस पण नेवचा लागतात त्याबरोबर जोडी नेलच मागा खाण्यासाठी. खरंच आम्हाला वाटलेलं हा खरोखर खाल्लं नाही का याने. तू फोनवर सांगितलंस ना आम्ही विचारलं तुला काय तयारी केलं ना आम्ही मेंदू वडा केला. खरं सांगायचं इतकं प्रेम तोंडाला पाणी सुटलेलं. तर आज वर्ष खूप खुश आहे बघा चेहऱ्यावरनं तुमका समजतच होतं. माका तू खुश असं वाटतं. नाही माझं काय नाही मी जसं आहे तसंच आहे माझ्या ह्याच्यात पण ही खुश आहे. तुम्ही दोघं पण खुश आहात. आणि काकी पण खुश आहे. काकी पण काकीपेक्षा काका खुश काका खुश. तर मित्रांनो अशी गंमत झाली एक ती गंमत सांगते काय झाली ती. तरीचे आत्तेचं मुलगा आणि सून बायको लग्नाची पाया पडा केली. आत्तेचं मुलगा आणि ती कसं काका काकू कशी केली. काका काकू आम्ही केली ती ना त्यांना सांगितलंय ना काका काकू करा. तर ती आमच्याच लेवलची होती आमच्या हो ना ग आपल्यापेक्षा लहान आहे लहान आहे तर यांना त्यांनी दोघांना काका काकू केलं विनुक आणि हे सगळं सारंगमुळे झालं. सारंग तुझ्यामुळे आम्हाला आता काका काकू म्हणतात सगळे. तुला मजा येते सारंग. असू दे हाय तो असू दे ये करू नको भजी येऊ दे. नाही तर मगाशी बोलू माका एक प्लेट बस झाली आम्ही दोघांमध्ये ऍडजस्ट करू. ह्याच्यातली पळवली यांनी आता पण ही भुकेली आमच्यापेक्षा. मला वाटलं खरोखर भुकून जातात ते मेंढू एवढे तळतायत की काय. होय अरे ही आणि भुतूर गेली म्हटलं ही आता आणते तयारीत होता. घर बघायला गेली दाखवलं ना झोपाळ्यावर बसणार होतो आम्ही. या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सासरवडी घोडे खाले बाबल्याचं वड बाबल्याचं एवढं नाही रे बाबल्याचं वड असं नाही ते. वर्षान मेंदू वडे सांगून बाबल्या फसवलं. काहीतरी तुला वाटायला होतं बाबा मी सोड ही काकूबाई तरी आली आहे करंजेवर तिला तरी तिने 2 करंजे आम्ही करंज्या छान होत्या. गरमागरम द्या चालेल. मिरची नाही दिला तर एक पाव द्या फक्त. कसं आहे माहितीये पावानं जरा हे होता तेल सगळं बजेटला निवडून जातात. कसं काय म्हणजे पाव खा चिकट त्याला पोटातच जाता चिकट त्याला पावाचं वेगळं मिश्रण होतं काय. धन्यवाद. एक्स्ट्रा वगैरे असे देतात की काय आता इतके पेट घेतल्याबद्दल आमका 2 भजी. काका पण तुला रे आला असं चालू होत ॲज युजल झाले 8 वाजवलात. अरे उद्या हिच्या घरचे यायचे आता कॅमेरा सरळ धर. स्वागत समारंभ कसा करा ना वर्षाला वाटायला हवं. आजी बोलली आहे वर्षाची. आजी नाही कोण बोललो नाही दुसरी कोण आत्ती होती की कोण होती काकी होती ती. जावई बापू आमचे स्वागत भारी करतात सगळे. काकी येतात इली की प्रत्येक टायमा बाजा कमी होता कारण 2च ठेवला पोट भरलाच नाही. तू ती घे ना लाडू कसलं हो चण्याच्या पिठाचं रव्याचं चण्याचं पिठाचं की बेसन चालेल घे. 5 उरले ते मी ॲडजस्ट त्याच्यात केलंय. कसं लाडू 5 बरोबर 95 अर्धा होते वाढून घे नको घर का पुन्हा काही काय वाजले किती त्या मनात हात चालवा. 8 वाजणार ते शेवटी भजनक जाऊचा त्या मनांच तू चल मग मी माझ्यावर काय गाडी देऊया आपली गाडी घेऊन जाऊ. हे बघ काय हो
हो काय तुम्ही हा? बरं ना मग जिलाक चांगलाच भजनाचा काय सांगलेला येतलो घेऊन येतोय हा चला तर अशा प्रकारे हे बघा आम्ही आता चाललो घरी. आचऱ्यात बघा गर्दी बघा, गणपतीची गर्दी बघा, साखरवाल्यांचा उत्सव बघा, गाडी काढू काही जागा नाही. तर अशा प्रकारे माझी बायको ही बघा चॉकलेट देते मला, अर्ध आपण खाऊन अर्ध मला. मी खाल्लं काय तुला आठवणच नसते ग कधी. विचार थोडा तरी करायचा बाबा, आपला मिस्टर एवढे पुढे गाडी चालवतात, त्यांना खायला पिला द्यायचं. मागे झोपून जाते. हा माझी बायको बघ सगळी सोय असते करत. तू नाही का तुम्हाला समजत. आता आमचं जुनं झालं. हा म्हणजे आम्ही नवीन नवीन तुम्ही नवीन आहात. असं नको का डायलॉग मारू. भज्यांचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कळवा. गरमागरम होतो की नाही तो सांगा. हा मेंदूवडे गरमागरम होते. म्हणते जावई जाम डामीसा. आम्ही तो वर्षाची वेळ जरा वर्षात पिचवतो. काय बोलण्यात ये काय मेंदूवडे काढले त्याच. जो कॉन्फिडन्स होता त्यामुळे मी सगळं काय विचारा. आता बोललो जाऊन दे, आपले फेवरेट आहेत मग विशेष थोडा. पुढच्या टायमात तर सांगताना जाम विचार करून सांगताना. हा म्हणजे पुढच्या वेळी तयारी करून राहा आता. आपण करूया ग इथे. अरे बापरे, ती कसला दाल वडे करणार आहे उद्या, तयारी करा त्याची. मेंदूवडे ती काय येत नाही, मेंदूवडे माका येतात. होत काढले नाही, विनूला खरंच चांगले मेंदूवडे येतात. मग काढ ना बाबा. विनू ही एक रेसिपी होऊन जाऊ. त्याका सोबती रेसिपी करी, त्याका सोबती काका हवे. नाही मालवणी रेसिपी नाही ती, पण विनूला उत्तम पावभाजी, उत्तम मेदूवडे, हा उत्तम मोदक कळालं. येतात. वाटलं काय तुका कॅमेरा मागे म्हणजे ताच करीत नसतंय. आणि उत्तम पुऱ्या तळता येतात, उत्तम चकल्या तळता येतात. कळण्याच्या ह्याच्यात मालवणी म्हणून काही कमी नाही. कमी नाही बाबा. आपला पण सांग, मी जातीनिशी चकल्या गाळून अशा काढतो. मी पण गाळताय. हा ह्याला गाळता येत नाही त्या बरोबर. नाही बाई गाळताय पण बरोबर. चकली सुट्टा नाही गाळताना. विचार मागचा व्हिडिओ आहे माझा चकली करतानाचा. फक्त तळत नाही ते चकल्या. नाही आमच्या बायकांना जेवणाचं म्हटलं की तेवढं नाही चटपट जमत, पण आम्ही त्यात हुशार आहोत खूप. हे मात्र खरं आहे. आम्ही ऐकत नाही जेवणाच्या बाबतीत. भात बीत कसो करू होय, कसो खळखळीत हो ह्याच्यापासून माहिती आमका. आणि टेस्ट तर करण्यात सांगाकच नको आमका. आम्ही एक नंबर आहोत. चव घेण्यात आम्ही मागे पडत नाही. काय करता. अरे थांब ग, केस कुपळेल तुझे. ते नाजूक आहेस तू एकतर, तुला समजतच नाही. कसा तुला बाबू सांभाळतोय मला माहिती. ठेस पण लागायला देत नाही तिला. पण इकडे येऊन पडली. मी तेच म्हणत होतो. ती तरी इकडे येऊन पडली. मी तिला अजिबात ठेच अशी नकाला पण हे करायला देत नाही. इतकं जपतो. तळ हाताच्या फोडाप्रमाणे एक एक शब्द नाही. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतोय तिला. तरी ती कसं ते कॅमेरा समोर नाही सांगता येणार. कमेंट करणार आहे. नको ग, तू नको सांगूस. तू सांगितलंस तर बाबल्या काय म्हणतील शा. पण माहिती आहे बऱ्याच जणांका बाबूला तेवढा जपण्याचं काम करीत. पहिल्यांदा आम्ही हे बघा, याची बायको माझी बायको, आम्ही 4 जण आहोत. फक्त 4 आहोत. आणि आमचं एक पार्सल. कसं वाटलं तर व्हिडिओ नक्की सांगा. गजाले कसे वाटले, मजा येईल की नाही ती सांगा आधी. हा मजा येणारच. आणि असेच मजा येणारे व्हिडिओ बघूचे असतील तर पहिला आमका चॅनल का सबस्क्राईब करा लवकरात लवकर. 1 लाख सबस्क्रायबर होतील. 1 लाख सबस्क्रायबर हा तो बघा, तो सांगता लवकर करा. सूर लावलेला आहे आमच्या सारंगने. हा आलाप चालू केलेला आहे. तर बरेच जण व्हिडिओ आमचे खूप मंडळी बघता. त्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायचे राहिलेत. भजी खाल्यावर लक्षात येईल बघा काय विजया. तो खूप खूप शुभेच्छा. लेट आहेत पण आहेत मनापासून आहेत. मनापासून.
आणि ह्याचो नंबर मागताना सांगते तुमका अरे माका जाम कमेंट असतात तुझा नंबर दे ह्यो जाम बिजी असता आणि ह्याका तेवढं वेळ नसता फोन उचलू माका तरी वेळ मिळता ढोरारी असली तर बाबा उचलीन तरी फोन प्लीज मागत राहा फोन उचलायला पण वेळ नसतो प्लीज मागत राहा नको ह्याचो नंबर त्याला बायकोला फोन करायचा लक्षात नसतं हा, मेन. उचलायला लक्षात नसतं बायकोचा फोन उचलूक त्याका टाइम नसता त्या मनान तो बिझी असता पण तुमचा काय फोटोग्राफीचा काम असत तर हा. तुम्ही मात्र कॉल करू शकता फोटोग्राफीचा तेवढ्यासाठी चॅनल रिलेटेड काय बोलायचं असत सांगायचं असत तर हे माणूस आपण ठेवलेलो हा मेन माणूस त्याका कधी पण तुम्ही बिंदासपणे कॉल करू शकता हा मी उचलणार फोन मी आणि मस्त 10 मिनिटं बोलू शकतास पण 1 तास नको कारण की बाकी ज्यांचे पण काय कायचे फोन चालू असतात त्याच्यात रवतात असं असतं बाकी कसा काय माहिती नाही. हा सगळ्यांका सांभाळून घ्यायचा लागतं तसं मका दादा मामाच केले नी तसे तुमका बाकीचे युट्यूबर सगळे फोन नंबर देत नाही फोन नंबर देत नाही तरी आम्ही देत आहोत आणि एवढा बोल भाई आम्ही बोलायची ओय, आम्ही बोलायची काय हा हा मी फोन उचलतोय फक्त काय असता फोन जरा चार्जिंग का असता मी जरा कामात बिझी असते मध्ये हा मग उचलूक वेळ नसता हा, एकदा केलाच उचलला पण बरेच जण सांगतात की तुम्ही असे आहात की फोन उचलता तर संध्याकाळी करा लागोपाठ केलाच तर नाही तो काहीतरी असता फोन देतो हा आणि असंच दादा मामा करीत बसा एका एका करा रे हे पण काय अरे काय बाबा दादा मामा सारखे आपले अरे मला फोन व्हॉट्सअपला मेसेज हाय दादा मग मी ताई बोललोय की मग नको ताई नको बोलू मला ताई मस्करी होती जोक होतो तर अशा प्रकारे मित्रांनो इथेच थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ तर दररोज नवीनच असतात फक्त तुम्ही ते बघताना लेट करतात बघू पण तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की आमच्या चौघांची जोडी तुम्हाला कशी वाटते आमच्या गजाली कशा वाटतात आमच्या गजाली कशा वाटल्या ते फक्त एक पुष्प टेप नाहीये पण ती असली तर आम्हाला पूर्ण गाडी तुमका नाही समजणार तो माझं मी राजापूर काल गेलोय तो मग कळालं ता पडला आजारी त्या नाही गुडगुड होता माझा बाकी होता पण भाई माका जोक आठवत राहतो तास लागी ही असली की तेवढे आठवत नाही फक्त वर्ष असली की आठवता पण बोलू शकत नाही पण बोलले तर परत तुम्ही म्हणशा यो किती बोलता बाबा जाऊन दे चला मग इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय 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 आज वर्ष खूप खुश आहे आनंद गगनात आनंद. मावेना. कारण आज 2-3 वर्षांनी मी गेलो ना घरी फक्त एकच काम केलंच ते मेंदू वडे सांगू ना नाही मेंदू वडे खाल्ल्यासारखे वाटले खाल्ल्या